वारसा विचारातून व कर्तृत्वातून सिद्ध करावा लागतो. निव्वळ रक्ताचं नातं असलं म्हणजे सामाजिक क्षेत्रात तो वारसा ठरत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्तृत्वातून वारसा सिद्ध केला असून ते प्रचंड बहुमताने विजयी होतील असा आत्मविश्वास उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारीचं समर्थन करताना श्री फडणवीस यांनी आत्मविश्वास व्यक्त केला आहे. ठाणे येथील पाचपाखाडी मतदारसंघातून मुख्यमंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा विधानसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भव्य विराट असे शक्ती प्रदर्शन करीत एकनाथ शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. श्रीमान एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारीचं समर्थन करताना त्यांना शुभेच्छा देताना वारसा रक्ताने नव्हे तर विचार व कर्तृत्वाने सिद्ध करावा लागतो तो एकनाथ शिंदेंनी सिद्ध केला असून बहुसंख्य मताधिक्याने ते विजयी होतील असा आत्मविश्वास भाजपाचे नेते तथा उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. केवळ रक्ताच्या नात्याने कोणाचाच वारसा येत नाही, वारसा विचाराने येतो, वारसा कृतीने येतो. विचाराने आणि कृतीने स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांचा वारसा एकनाथराव शिंदेजींकडेच आहे. मुख्यमंत्री जी का फॉर्म हम भर रहे हैं, मुख्यमंत्री जी रेकॉर्ड वोटों से आएंगे, अपने ही पुराने रेकॉर्ड को वो तोड़ेंगे. थाना में तीनों सीटें, दो शिवसेना एक बीजेपी, प्रचंड मतों से आएगी थाना. ये हमारी महायुति के पीछे ही होगा.